मंडळी आज दुपारी जेवून आम्ही निघालो मुंबईत जाऊ, कारण दुर्वाचे आई बाबा गावाक जाणार होते, त्यांना भेटव देऊची होती आणि आमच्या लग्नाची ॲडव्हान्स पार्टी करूची होती। संध्याकाळच्या 6 वाजता आम्ही घरात पोचलो होतं, बघलं होतं सगळे बाजारात गेलेले, थोडा वेळ आराम केलं आणि मगे हॉटेलात जाऊक निघालो। टॅक्सी भेटणार नाही म्हणून किती वेळ मिळून टॅक्सी शोधल्यान आणि मगे आम्ही परेलच्या मुक्काम पोस्ट मालवणी या हॉटेलमध्ये पोचलो। अगोदरच जागा रिझर्व केल्यामुळे गर्दी असूनही आमका बसाक मिळाला। मस्तपैकी सगळ्यांनी आपापल्या जागा पकडल्यानी आणि मगे मी ऑर्डर केलंय। आज ऐतवार असल्यामुळे सगळ्यांचे नॉनव्हेजचेच ऑर्डर होते। मस्तपैकी चिकन तंदुरी, बोंबील फ्राय, चिकन लॉलीपॉप आणि त्याच्यानंतर चायनीजचा राईस असा सगळा पॉटभर खाल्ल्यानी आणि मगे आम्ही घरात जाऊक निघालो। सगळ्यांका बाय बाय करून निघतो तेवढ्यात मेवण्यान सांगल्यान घरात चला, घरात केक आणलो, तो कापा आणि मगेच जावा। घरात जाऊन मस्तपैकी केक वगैरे ओपन केलं, बायकोन आणि मी ॲनिव्हर्सरीचं केक कापलो, खाल्लो आणि सेलिब्रेशन ॲडव्हान्समध्ये केलं। एवढा सगळा होईपर्यंत 10 वाजले, मगे आम्ही घरात जाऊन निघालो।